हे हाय नाशिककरांनो, कलासाई पैठणीच्या सुनबाईच्या पैठणीच्या खरेदीवर सासूबाईची पैठणी अगदी मोफत या ऑफरला आपण सर्वांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल मनपूर्वक आभार। आपल्या अशा उदंड प्रतिसादामुळेच कलासाई पैठणी घेऊन आले आहे अस्सल पैठणीची कुर्ती आणि ड्रेस अगदी वाजवी दरात आणि बाय वन गेट वन ऑफरमध्ये। जर एक कुर्ती घेतली तर 450 रुपयाला, 2 घेतल्या तर फक्त 800 रुपयाला। पैठणी ड्रेस एक जर घेतला तर 1200 रुपयाला, जर 3 ड्रेस घेतले तर 3000 रुपयांमध्ये मिळणार। त्यामध्ये पैठणीची कुर्ती जी आहे ते सिंगल पीस घेणार तर 450 रुपये आणि 2 पीस जर तुम्ही घेतलेत तर फक्त 800 रुपयात। ती पण बाय वन गेट वन ऑफर म्हणजे 800 रुपयात 2 कुर्ती। आणि पैठणीचा पूर्ण जर ड्रेस घेतला तर 1200 रुपयात सिंगल भेटणार आणि 3 ड्रेस जर घेतले तर डायरेक्ट 3000 3। तसेच सुनबाईच्या पैठणीच्या खरेदीवर सासूबाईची पैठणी अगदी मोफत ही देखील ऑफर सुरू असून या सर्व भन्नाट ऑफरचा जास्तीत जास्त लाभ घ्या। दिलेल्या ॲड्रेसवर जाऊन एकदा अवश्य भेट द्या किंवा दिलेल्या नंबरवरती ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता।